नमस्कार मित्रांनो, खमंग नगरीमध्ये आपलं स्वागत आहे. तर वांग बघितलं की तीच भाजी आठवते. वांग्याची काळ्या मसाल्याची फ्राय. कंटाळा येतो दररोज तेव्हा प्रत्येक वेळेस वांग्याची तीच भाजी खाऊन. तर मी तुमच्यासाठी खास स्पेशल चमचमीत झणझणीत अशी वेगळी रेसिपी घेऊन आले. बघा, दिसताच तोंडाला पाणी सुटेल. मस्त रस्सा भाजी. जास्त रस्साही नाही पातळ आणि जास्त ड्राय नाही, मस्त ग्रेव्ही. खूप छान होती ही भाजी. वाव, मस्त तोंडाला पाणी सुटले आणि झटपट होणारी भाजी आहे. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर त्यासाठी लागणारं साहित्य मी वांगे घेतले. तर वांगे कुठलेही घेऊ शकता. गावरान वांगे हे असे थोडेसे निळसर असतात ते. तर ते स्वच्छ धुवून मी असे त्याचे मधून 2 काप केले. तर सुरीने असे 2 भाग करायचे, म्हणजे आपल्याला त्यात तो मसाला भरता आला पाहिजे. हे पहा, मस्त स्वच्छ धुवून घ्यायचेत वांगे अगोदर. त्याचे काटे असतील तर काटे काढून घ्यायचे. तर आणि त्यासाठी मसाला बनवलाय मी. शेंगदाण्याचं कूट केलंय, शेंगदाणे भाजून. त्यात लाल तिखट टाकले, थोडंसं कोथिंबीर, मीठ आणि मेन मसाला आहे कांदा लसूण मसाला. कांदा लसूण मसाला मेन टाकायचे. बाकी आपण कुठलेही हेवी मसाले वापरणार नाही. कांदा लसूण मसाला वापरायचा आहे फक्त. 2 ते 3 चमचे कांदा लसूण आणि मी घरचं थोडंसं लाल तिखट होतं ते टाकले, थोडंसं किंचित. आणि हा मसाला आपल्याला आपण जे काप केलेले वांगे आहे ना त्यात भरायचं आहे. प्रत्येक वांग्यात हा मसाला भरायचा आहे. हे पहा, मी अशी वांग्यामध्ये हे मसाला भरला आहे. सगळ्या वांग्यात मसाला भरला तरी पण थोडासा मसाला शिल्लक आहे माझा. काही हरकत नाही, तो आपल्याला नंतर वापरायचा आहे. मस्त कोथिंबीर घेतली आहे, मीठ टाकले. सगळं मिक्स करून मगच वांग्यात आपल्याला तो मसाला भरायचा आहे. आता कढईमध्ये तेल घेतले. तेल थोडंसं गरम होऊ द्यायचे. तेल गरम झालं की त्यात आपल्याला जिरे टाकायचे फोडणीला. जिरे छान तडतडू द्यायचे. तर जिरे तडतडून झाले की मग आपल्याला हे वांग्याचे जे फोडी आपण मसाला भरलेले आहेत ते हळूहळू त्यात सोडायचे आहेत. हे मीडियम गॅसवरच करायचे, जास्त फुल गॅस करायचं नाही. सगळ्या वांग्याचे फोडी मी त्यात टाकून घेते. वांग्याचे फोडी त्यात टाकून घेतल्या की त्या थोडेशा आपल्याला परतून घ्यायचे आहेत. मस्त मीडियम गॅसवरच करायचं आहे, कमी नाही आणि जास्तही नाही. मध्यम गॅस करून हे वांगे थोडे परतू द्यायचे आहेत. मी 2-3 जणांच्या हिशोबानेच भाजी केली आहे. तुम्हाला जर जास्त लोकांची करायचं असेल तर त्या पद्धतीने थोडा मसाला जास्त घेऊ शकता. आणि तो उरलेला थोडासा मसाला शिल्लक होता तो पण टाकलाय मी आता वरतून. आणि नंतर आपल्याला ते परतून घ्यायचे. मसाला पूर्ण मिक्स झाला पाहिजे त्यात. हे सगळं वांग्याच्या भाजीचं आपलं परतण्यावर आहे. व्यवस्थित परतलं गेलं तर छान भाजी लागते. आता मी पाणी ॲड केले. पाणी जास्त आपल्याला वापरायचं नाही आहे, कारण असं मस्त ग्रेव्हीसारखी भाजी झाली पाहिजे. तुम्ही म्हणताल की तेवढ्या पाण्यात वांगे शिजतील का? हो, नक्की शिजतात वांगे. थोड्या पाण्यात वांगे शिजतात आणि एकदम मस्त शिजतात. आणि झाकण ठेवून 10 ते 15 मिनटं आपल्याला हे वांगे शिजू द्यायचे आहेत. एक उकळी आली ना तर एकदम कमी गॅसवर आपल्याला झाकण ठेवूनच हे शिजायचे आहेत. हे पहा, मस्त किती छान तरी आली आहे आणि आपलं पाणी पण आटलेलं आहे थोडंसं. झाले की नाही मस्त ग्रेव्ही टाईप भाजी. खूप मस्त लागते ही वांग्याची भाजी.
नुसती खावीशी वाटते. असे नुसते वांगे आहेत ना, असे मस्त छान लागतात ना. हे पा, मस्त एकदम भारी. मुलांनाही खूप आवडते ही भाजी अशी. आणि एकदम घरचे मसाले वापरूनच केली. फक्त कांदा लसूण मसाला आणि थोडंसं लाल तिखट बस, आणि हळद टाकलेली. खूप मस्त कोथिंबीर टाकलेली. तर अशी भाजी करून बघा आणि खाऊन बघा. वांग्याची मस्त रस्सा भाजी, रस्सा पण नाही म्हणता यायचा, ग्रेव्ही भाजी. खाऊन बघा मस्त कोथिंबीर आणि करून बघा. आणि मला पण सांगा कमेंट बॉक्समध्ये की कशी झाली तुमची पण भाजी. मस्त, खूप छान. बाय.